students, good morning. Myself Ashwini Kulkarni. We have discussed about the determination of cost of capital in the previous video. In that we studied cost of debentures and cost of preference shares. How to determine or how to measure cost of debenture and cost of preference shares. But we cannot discuss the formula of cost of preference shares when the preference shares are redeemable after a period of n. Okay, therefore we discuss the formula first and we discuss about the explanation of that formula. Okay, so cost of preference shares. If the preference shares are redeemable after a period of n, the cost of preference shares, that is KP, will be, खाली फॉर्मूला दिलेला है, नीचे का फॉर्मूला जो है वो है के पी इज इक्वल टू डी पी प्लस 1 डिवाइडेड बाय एन इंटू ब्रैकेट आर वी माइनस एन पी होल डिवाइडेड बाय 1/2 into bracket RV plus NP bracket complete. Okay, where NP equal to net proceed, आपण वरती पण बघितलं net proceed from the issue of preference shares. RV is equal to net amount required for redemption of preference shares and DP is equal to annual dividend amount. ओके, एन पी म्हणजे काय, नेट प्रोसीड फ्रॉम द इश्यू ऑफ प्रेफरन्स शेअर्स. इश्यू ऑफ प्रेफरन्स शेअर्स इश्यू केल्यानंतरचे नेट प्रोसीड म्हणजे नेट म्हणजे टोटल. ठीक आहे, ग्रॉसच्या नंतर प्लस मायनस करून येणारं म्हणजे नेट. त्याच्यानंतर आर व्ही नेट अमाऊंट रिक्वायर्ड फॉर रिडम्शन ऑफ प्रेफरन्स शेअर्स. प्रेफरन्स शेअर्ससाठी हवी असणारी नेट अमाऊंट म्हणजे आर व्ही असा त्याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, आणि डी पी इज इक्वल टू ॲन्युअल डिव्हिडंड अमाऊंट. ओके, ॲन्युअल डिव्हिडंड अमाऊंट. देर इज नो टॅक्स ॲडव्हान्टेज फॉर कॉस्ट ऑफ प्रेफरन्स शेअर्स. कॉस्ट ऑफ प्रेफरन्स शेअर्सला टॅक्स ॲडव्हान्टेज नाही आहे, ॲज इट्स डिव्हिडंड इज नॉट अलाउड डिडक्शन फ्रॉम इन्कम टॅक्स फॉर इन्कम टॅक्स पर्पज. ओके, इन्कम टॅक्स पर्पजसाठी डिव्हिडंड जी आहे ती अलाउड नाही आहे डिडक्शनसाठी. ठीक आहे, the student should note that both in the case of debt and preference shares, the cost of capital is computed with reference to obligations incurred and proceeds received. The net proceeds received must be taken into account while computing cost of capital. Okay, so there is all about the cost of preference shares. Next is cost of equity, or we say that ordinary shares. Okay, the funds required for a project may be raised by the issue of equity shares which are permanent nature. ओके, जे परमनंटली असतात ते असतात इक्विटी शेअर. आणि हे फंड्स जे आहेत ते कशासाठी रेज केले जातात, एखाद्या प्रोजेक्टसाठी रेज केले जातात. ओके, दीज फंड्स नीड नॉट बी रीपेएबल ड्युरिंग द लाईफ टाईम ऑफ द ऑर्गनायझेशन. हे फंड्स जे आहेत हे रीपेएबल नसतात. जोपर्यंत ऑर्गनायझेशन आहे तोपर्यंत यातले जे काही फंड रेज केलेले असतात ते रीपेएबल नसतात. ठीक आहे. Calculation of the cost of equity shares is complicated because unlike debt and preference shares, there is no fixed rate of interest or dividend payment. त्यामुळे याचं कॅल्क्युलेशन जे आहे हे कॉम्प्लिकेटेड असतं, कारण त्याचे रेट ऑफ इंटरेस्ट जे आहे हे फिक्स नसतात. ओके, किंवा डिव्हिडंड पेमेंट जे आहे ते फिक्स नसतं. कॉस्ट ऑफ इक्विटी शेअर इज कॅल्क्युलेटेड बाय कन्सिडरिंग द अर्निंग्स ऑफ द कंपनी. जेवढं अर्निंग आहे त्याच्यावर हे कॅल्क्युलेट केले जातात, ती अमाऊंट कन्सिडर केली जाते. मार्केट व्हॅल्यू ऑफ द शेअर, डिव्हिडंड पर शेअर अँड द ग्रोथ रेट ऑफ डिव्हिडंड ऑर अर्निंग्स. याच्याच बरोबर अर्निंग ऑफ द कंपनी बरोबरच मार्केट व्हॅल्यू ऑफ द शेअर पण लक्षात घेतली जाते, डिव्हिडंड पर शेअर पण लक्षात घेतला जातो, अँड
द ग्रोथ रेट ऑफ डिव्हिडंड किंवा अर्निंग्स. ठीक आहे, हे सगळं विचारात घेऊन मग इक्विटी शेअरचे कॅल्क्युलेशन जे आहे ते केलं जातं. ओके, सगळ्यात पहिल्यांदा बघूयात आपण डिव्हिडंड किंवा प्राइस रेशो मेथड. ठीक आहे, an investor buys equity shares of a particular company as he expects a certain return. ओके, सर्टन रिटर्न मिळणार म्हणजेच काय मिळणार, डिव्हिडंड मिळणार. ठीक आहे, इन्व्हेस्टर कशासाठी बाय करतो, एखाद्या कंपनीचे इक्विटी शेअर्स, तर त्यांना काय एक्सपेक्ट असतं, तर रिटर्नमध्ये आपल्याला काहीतरी मिळणार म्हणजेच डिव्हिडंड मिळणार. ठीक आहे, द एक्सपेक्टेड रेट ऑफ डिव्हिडंड पर शेअर ऑन द करंट मार्केट प्राइस पर शेअर is the cost of equity share capital. ठीक है, thus the cost of equity share capital is computed on the basis of the present value of the expected future stream of dividend. त्याच्यामुळे इक्विटी शेअर कॅपिटल जे आहे हे कशा पद्धतीने कम्प्यूट केलं जातं, कॅल्क्युलेट केलं जातं, तर ऑन द बेसिस ऑफ प्रेझेंट व्हॅल्यू ऑफ द एक्सपेक्टेड फ्युचर स्ट्रीम ऑफ डिव्हिडंड. फ्युचरमध्ये काय एक्सपेक्ट आहे त्या बेसिसवर कॅल्क्युलेट केल्या जातात कॉस्ट ऑफ इक्विटी शेअर कॅपिटल. ठीक आहे, दस द कॉस्ट ऑफ इक्विटी शेअर कॅपिटल इज मेजर्ड बाय KE, where D is equal to dividend per share. Okay, P is equal to current market price per share. If dividend are expected to grow at a constant rate of G, the cost of equity share capital KE will be KE is equal to D divided by P plus G. Okay, this method is suitable for those entities where growth rate in dividend इज रिलेटिव्हली स्टेबल. ज्यावेळेस डिव्हिडंड स्टेबल असतो त्यावेळेस या प्रकारची मेथड जी आहे, डिव्हिडंड किंवा प्राइस रेशो मेथड जी आहे ती यूज केली जाते. बट दिस मेथड इग्नोर्स द कॅपिटल ॲप्रिसिएशन इन द व्हॅल्यू ऑफ शेअर्स. ज्यावेळेस अपग्रेडेशन होतं, कॅपिटलमध्ये वाढ होते ना, डेप्रिसिएशन म्हणजे डिडक्ट करते, कॅपिटल ॲप्रिसिएशन म्हणजे कॅपिटलमध्ये ज्यावेळेस वाढ होते त्यावेळेस ही मेथड इग्नोर केली जाते. ठीक आहे, a company which declares a higher amount of dividend out of given quantum of earnings will be placed at a premium as compared to a company which earns the same amount of profits but utilizes a major part of it in financing the expansion program. ज्यावेळेस एक्सपान्शन प्रोग्राम रन करते कंपनी, युटिलाइज करते, त्यातला या डिव्हिडंड रेशोमधला मेजर पार्ट जो आहे तो यूज केला जातो. ठीक आहे, येते लक्षात. ओके, देन सेकंड जो फॉर्म्युला आहे तो आहे अर्निंग किंवा प्राइस रेशो मेथड. ओके, ही जी मेथड आहे, दिस मेथड टेक्स इन टू कन्सिडरेशन द अर्निंग पर शेअर अँड द मार्केट प्राइस ऑफ शेअर. दिस द cost of equity share capital will be based upon the expected rate of earnings of a company. किती भविष्यामध्ये अर्निंग होणार आहे कंपनीचं त्या बेसवर याचा ही मेथड कशा पद्धतीने कन्सिडर करायची ते ठरवलं जातं. द आर्ग्युमेंट इज दॅट ईच इन्व्हेस्टर एक्सपेक्ट्स अ सर्टन अमाऊंट ऑफ अर्निंग्स वेदर डिस्ट्रीब्युटेड ऑर नॉट from the company in whose shares he invest. Okay, if the earnings are not distributed as dividend, it is kept in the retained earnings and it causes further future growth in the earnings of the company. समजा हा डिव्हिडंड जो आहे हा डिस्ट्रीब्यूट केला गेला नाही तर तो काय केला, तो बाजूला केप्ट साईड, बाजूला ठेवला जातो ॲज अ रिटेन अर्निंग म्हणून, किंवा and it causes future growth in the earnings of the company as well as in the increase in market price of the share. ठीक आहे, किंवा ग्रोथ जी आहे त्या ग्रोथसाठी म्हणून हा वापरला जातो, किंवा मार्केट प्राइस इन्क्रीज करण्यासाठी म्हणून सुद्धा ही मेथड जी आहे ती वापरली जाते. ओके, दस
the cost of equity capital is measured by cost of equity is equal to E divided by P, where E is equal to current earning per share and P is equal to market price per share. Okay, current earning divided by market price per share. अशा पद्धतीने कॉस्ट ऑफ इक्विटी कॅल्क्युलेट केली जाते. ठीक आहे. इफ द फ्युचर अर्निंग पर शेअर विल ग्रो ॲट अ कॉन्स्टंट रेट, एका ठराविक ग्रोथ रेटनेच वाढत जातोय फ्युचर अर्निंग, कॉन्स्टंट ग्रोथ, जी द कॉस्ट ऑफ इक्विटी शेअर कॅपिटल विल बी कॉस्ट ऑफ इक्विटी इज इक्वल टू ई डिवायडेड बाय पी. ई बघितलं आपण करंट अर्निंग, पी म्हणजे मार्केट अर्निंग, प्लस जी. जी म्हणजे काय? कॉन्स्टंट रेट. ठीक आहे, कॉन्स्टंट रेट जी. Okay, this method is similar to dividend price method, but it ignores the factor of capital appreciation or depreciation in the market value of share. याच्यामध्ये दोन्ही appreciation depreciation दोन्ही इग्नोर करायला लागतात. Adjustment of flotation cost, there are costs of floating share in market and include brokerage, underwriting commission etc. paid to broker, अंडररायटर्स एट्सेट्रा. ओके, सो हे जे आहे हे डिव्हिडंड प्राईस मेथड जी आपण बघितली वरती त्यासोबतच हे मॅच करतं, पण ह्याच्यामध्ये काय इग्नोर करायला लागतं, कुठले फॅक्टर इग्नोर करायला लागतात, कॅपिटल ॲप्रिसिएशन आणि डेप्रिसिएशन हे दोन्ही. ठीक आहे, ॲप्रिसिएशन झालं तर डेप्रिसिएशन झालं तर या दोन्ही मार्केट व्हॅल्यूमध्ये जे काही बदल होणारे असतात ते इग्नोर करायला लागतात. ठीक आहे, आणि ह्याचं ॲडजस्टमेंट जे आहे फ्लोटेशन कॉस्ट, देर आर कॉस्ट ऑफ फ्लोटिंग शेअर इन मार्केट अँड इन्क्लूड ब्रोकरेज ऑल्सो. ओके, अंडररायटिंग कमिशन ऑल्सो पेड टू ब्रोकर्स आणि अंडररायटर्स. ठीक आहे, these costs are to be adjusted with the current market price of the share at the time of computing cost of equity share capital, since the full market value per share cannot be realized. त्याशिवाय फुल मार्केट प्राईस रिअलाइज होऊ शकत नाही या मेथडने कॅल्क्युलेट केल्याशिवाय. ठीक आहे, सो द मार्केट प्राईस पर शेअर विल बी ॲडजस्टेड बाय 1 minus F, where F stands for the rate of flotation cost. Okay, F stands for the rate of flotation cost. This, using the earning growth model, the cost of equity share capital will be cost of equity is equal to E divided by P into bracket 1 minus F bracket complete plus G. अशा पद्धतीचा फॉर्म्युला जो आहे तो यूज करायला लागतो कधी, ज्या वेळेस अर्निंग ग्रोथ मॉडेल जे आहे मॉडेल द कॉस्ट ऑफ इक्विटी शेअर कॅपिटल कॅल्क्युलेट करण्यासाठी. जेव्हा ग्रोथ मॉडेलचा विचार होतो त्यावेळेस कॉस्ट ऑफ इक्विटी इज इक्वल टू ई डिवायडेड बाय पी इंटू ब्रॅकेट 1 मायनस एफ प्लस जी हा फॉर्म्युला यूज केला जातो. ठीक आहे, दिस ऑल अबाउट द कॉस्ट ऑफ इक्विटी और ऑर्डिनरी शेअर्स. ओके, and last one is cost of retained earnings. Okay, the profits retained by the company for using the expansion of the business also entail cost. त्याच्यासाठी पण कॉस्ट लागते ज्यावेळेस एक्सपान्शन करायचा असतो. when earnings are retained in the business, shareholders are forced to forgo dividends. आणि यामुळे शेअरहोल्डरला जे काही डिव्हिडंड मिळणार असतो तो विसरायला लागतो. द डिव्हिडंड फॉरगॉन बाय द इक्विटी शेअरहोल्डर्स आर इन फॅक्ट अँड अपॉर्च्युनिटी कॉस्ट. आणि हा जो राहून गेलेला जो डिव्हिडंड असतो त्याला म्हणतात, ती जी आहे ती असती अपॉर्च्युनिटी कॉस्ट. दस रिटेन अर्निंग्स इन्व्हॉल्व अपॉर्च्युनिटी कॉस्ट. आणि याचसाठी रिटेन अर्निंग्स काय includes the opportunity cost. If earnings are not retained, they are passed on to the equity shareholder, who in turn invest the same in new equity shares and earn a return on it. हे रिटेन अर्निंग म्हणजे हा प्रॉफिट जो आहे जो कंपनीने अर्न केला असतो ज्यावेळेस एक्सपान्शन होत असतं बिझनेसचं, तर त्याच्यावर मिळालेला जो डिव्हिडंड असतो तो बाजूला ठेवला जातो
आणि जर हा अर्निंग रिटेन झाला नाही, आर नॉट रिटेन, दे आर पास्ड ऑन टू इक्विटी शेअर होल्डर. हा नाही घेतला तर इक्विटी शेअर होल्डरकडे ट्रान्सफर होतो आणि ते परत सेम इक्विटी शेअरच रेस करतात आणि त्याच्यामध्येच परत इन्व्हेस्ट करतात. ठीक आहे. इन सच केस द कॉस्ट ऑफ रिटेन अर्निंग्स would be adjusted by the personal tax rate and applicable brokerage commission, etc. Okay, so therefore cost of retained earnings is equal to cost of equity into bracket 1 minus t bracket complete, again into bracket 1 minus f bracket complete, comma यासाठी के ई इज इक्वल टू डी डिवायडेड बाय पी प्लस ग्रोथ, जे आपण वरती बघितलं कॉस्ट ऑफ इक्विटीचं. ओके, टी इज इक्वल टू शेअर होल्डर पर्सनल टॅक्स रेट आणि एफ इज इक्वल टू रेट ऑफ फ्लोटेशन कॉस्ट, जी सध्या चालू आहे कॉस्ट, ती फ्लोटेशन कॉस्ट. ठीक आहे. मेनी अकाउंटंट्स consider the cost of retained earnings as the same as that of the cost of equity share capital. ठीक है. However, if the cost of equity share capital is computed on the basis of dividend growth model, a separate cost of retained earnings need not be computed since the cost of retained earnings is automatically included in the cost of इक्विटी शेअर कॅपिटल. ते परत कॅल्क्युलेट करायची गरज नाही, ते ऑलरेडी इन्क्लूड असतं आणि त्याच्यामुळे के आर इज इक्वल टू के ई म्हणजेच कॉस्ट ऑफ रिटेन अर्निंग्स इज इक्वल टू कॉस्ट ऑफ इक्विटी शेअर इज इक्वल टू डी डिवाइड बाय पी प्लस जी. हे आपण जे वरती बघितलं त्याचं हे एक्सप्लेनेशन आहे. ठीक आहे. कॉस्ट ऑफ इक्विटी इज इक्वल टू डी डिवाइडेड बाय पी प्लस जी का आहे तर ते त्याच्यासाठी आहे. ठीक आहे. सो आत्तापर्यंत आपण हे डिटर्मिनेशनचे 4 जी मेजरमेंट होते, कॅल्क्युलेशन होती, ते कंप्लीट केली. होप यू अंडरस्टँड ऑल द डिटर्मिनेशन ऑफ कॉस्ट ऑफ कॅपिटल. इन द नेक्स्ट व्हिडिओ वी डिस्कस अबाउट द capitalization. So see you soon in my next video. Till then, take care. Thank you.